सकाळचे 3 वाजलेले आहेत. खिरेश्वरला आलेलो आहोत. खिरेश्वर गावातूनच आपल्या ट्रेकची सुरुवात होणार आहे. हाय. सकाळचे 5:30 वाजलेत. तांबडा फुटलाय. हे जो कलर दिसतोय आकाशाचा त्याला तांबडा फुटणं असं म्हणतात. आता आपण एक 10 मिनिटात हरिश्चंद्रगड पोहोचू. आपण पोहोचलोय हरिश्चंद्रगडावर. समोर जे दिसतंय ते महादेवाचं मंदिर. अत्यंत सुंदर मंदिर आहे. आपण तारामती शिखराकडे चाललेलो आहे. असा ढगांचा नजारा दिसतोय तारामतीकडे जाताना. तो खाली बघा, मोरशीचा भैरवगड दिसतो. खाली इकडे शहीद माझी पाटील. हे बघा ना कसं भारी दिसतंय. तारामती शिखरावरून दिसतंय अत्यंत नयनरम्य असं दृश्य. एकदम ढगांची दुलई चादर पांघरून घेतली निसर्गाने. समोर वरती हरिश्चंद्रेश्वरचं मंदिर दिसतंय. खूपच सुंदर नजारा आहे. समोर आहे हरिश्चंद्राचा नेडा दिसतंय. खूपच सुंदर आहे. हे तारामती शिखरावर संदीप सर चाललेले आहेत.
करून वर आलो फोटो तो बनताय कधीतरी मी होतो म्हणले ते फोटो तो बनताय फोटो पाहिजेच ना बारामतीच्या शिखरावर टॉपला आलेलो आहे पारण फेडणार आहे बघू शकाल म्हणजे हिरवगार जंगल आणि त्याकडे पसरलेले हे ढग जो दिसतोय जो दिसतोय कोकणकड आहे भगवा डौलत फडकतोय चाललो आता कोकणकडे आता सुंदर असा नजारा दिसणार आहे आपल्याला तिथलं हा दिसतोय समोर नाट्याच्या समोर हा कोकणकड आहे आणि आपण तिकडेच चाललो आहे पण आता शिडीच्या वाटेनं कोकण कड्याकडे जातोय अत्यंत जखमी झाला फक्त आणखी एक शिडी लागलेली आपल्याला बघू शकता दिसतोय व्ह्यू कोकण कड्याचा आणि हा एकदम छानपैकी कोकण कडा दिसतोय आपल्याला हरिश्चंद्रगडाचं मेन आकर्षण आहे समोर दिसतोय हरिश्चंद्रगडाचा बालेकिल्ला आहे त्यानंतर सहसा बालेकिल्ल्यावर कोणी जात नाही त्यानंतर आपण कोकणकड्याच्या बाजूने आल्यानंतर उजव्या बाजूला दिसतं हा हे तारामती शिखर इकडे पाठीमागे कोकणकडा आहे आत्ताच आपण बघून घेऊ
कोकण कड्यावरून आल्यानंतर दृश्य दिसतंय. त्याच्यासमोर ही पुष्करणी आणि हे समोर दिसत आहेत हे वेगवेगळे लेणी आहेत. हरिश्चंद्रगडावरील पुरातन लेणी पाण्याची टाकी आहेत ही. याला पायऱ्या आहे प्रॉपर आणि खूप खोल असे पाण्याची टाकी आहेत. सुंदर असे लेणी आहेत. त्याच्यामध्ये आतमध्ये जाऊन बघूया आपण. तसं काही नाही आहे, कोरलेले लेणी आहेत आतमध्ये. सुंदर असा लेण्यांचा व पाण्यांचा टाक्यांचा समूह आहे. आता लेणी बघून आल्यानंतर आता हरिश्चंद्र मंदिराकडे चाललेलो आहे आपण. श्री भगवान शंकराचं दर्शन घेऊन आता परत तोलार खिंडीतून खिरेश्वरकडे जाणार आहोत. त्यानंतर 12 वाजता आपलं इथून प्रस्थान होईल. हे श्री गणेशाचं मंदिर आहे आणि सुंदर अशी मूर्ती आहे गणेशाची आतमध्ये. आणि शेजारी मला वाटतं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती आहे. मंदिरासमोर सुंदर अशी पुष्करणी आहे. त्याच्यामध्ये देवळ्या बघू शकता तुम्ही, किती छान आहे आणि खूपच सुंदर आहे ही पुष्करणी. तर इथं लोक आंघोळ करत असल्यामुळे पाणी खराब झालेलं आहे तिचं. आपण श्री महादेवाच्या मंदिरात आलेलो आहे आणि खूपच सुंदर असं मंदिर आहे. हेमाडपंथी बांधकाम म्हणता येईल. आणि त्याच्याकडे पाण्याचे टाके आहेत. हे खूप सुंदर असं पिण्याचं पाणी आहे. आतमध्ये उतरून पाणी भरावं लागतं याच्यामध्ये. याच पाण्याच्या टाक्यातून पाणी भरून घेणार आहे. स्वच्छ असं पाणी आहे, खूप सुंदर पाणी आहे. हे सिद्ध महाविष्णू यांचं मंदिर बघू शकता, किती छान त्याचं मंदिराचं कोरीव काम आहे. हे 1200 वर्षापूर्वीचं आहे. जय गणेश. हे शंभू महादेवा, हर हर महादेव. खूप सुंदर अशी कुंड आहे. आता आपण ओंकारेश्वराच्या गुहेकडे चाललेलो आहे. म्हणजे त्याच्यामध्ये पाण्याचं कुंड आहे आणि एक पिंड पण आहे. ओंकारेश्वराची गुहा इथे बघा तुम्ही, छान असं पिंड कोरलेली आहे. आपण आता तोलार खिंडीकडे जात आहोत. सकाळी आपल्याला अंधारात 3:30 ट्रेक चालू केला, शूटिंग करायला जमलं नव्हतं. तर जाताना आपण थोडं थोडं शूट काढणार आहे ऑन द वे. छानपैकी पक्ष्यांचा आवाज येतोय. बघू शकता उंच उंच वाढलेली झाडे आहेत, एकदम जुने पुराने.
गावाचा खेळ आहे। तर या खोल दरीतून आपल्याला पूर्ण उतरून खाली गावात जायचं आहे खिरेश्वरला। त्या रूटवर एक गुहा आहे जी दुसऱ्या बाजूने उपाने पण पर्यटकांनी खूपच घाण केलेली आहे। परिसरात स्वच्छता ठेवायला पाहिजे। पूर्ण रोडवरती प्लास्टिकचं साम्राज्य आहे। नाकापासून रक्षण करण्यासाठी स्कार्फ, गॉगल आणि सनकॅप घालणं आवश्यक आहे, नाही तर हिटस्ट्रोक बसण्याचे चान्सेस असतात। सगळे प्रिकॉशन ट्रेकिंग करताना पण पाळायला पाहिजे। प्लस ही स्टिक आहे माझ्या हातामध्ये, ही पण उतरताना फार महत्त्वाची आहे आणि गुडघ्यावर येणारा प्रेशर कमी होतो। तर सगळे सेफ्टी इक्विपमेंट्स वगैरे ट्रेकिंग करताना वापरायला पाहिजे। पूर्ण टॉप उतरून खाली आलेलो आहे, तर एक अर्ध्या तासातच आपण पोहोचू इथं। हे समोर पिंपळगाव जोगा डॅमचं पाणी दिसतंय। जंगलातील किर्र शांतता, जगात किड्यांचा आवाज, पक्ष्यांचा किलबिलाट आणि थंडगार हवा दुपारी 1 वाजता। अशा प्रकारे सकाळी 3:30-4:30 दरम्यान ट्रेक चालू झाला आणि बरोबर 1 वाजले ट्रेक संपला। आपण आपल्या गाडीकडे आलो आहे।